श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्त हो आज आम्ही धनाचे देवता श्री स्वामी समर्थ महाराज यांचा खास मंत्र उच्चारणार आहोत भक्तांनो स्वामी समर्थ न्यायाचे प्रतीक मानले गेल्याने त्यांचा तुम्ही लाभ घ्या असे मानले जाते की स्वामींचे मंत्र ऐकून धन आनंद समृद्धी मिळते याशिवाय हा मंत्र आपल्या जीवनात चालू असलेल्या दुःख आणि अडचणी कमी करण्यासाठी खूप मदत करतो स्वामींच्या ह्या मंत्राचा जप केल्याने जीवन सदैव आनंदी राहते आणि जीवनातील सर्व दुःखे आणि संकटे दूर होतात मंत्र ऐकताना कोणत्याही भक्तीने स्वामींवर विश्वास ठेवला तर स्वामी महाराज त्यांच्यावर प्रसन्न होतात आणि त्यांच्या सर्व मनोकामना नक्कीच पूर्ण करतात एकदा स्वामींचे ध्यान करून हा मंत्र पूर्ण ऐका आणि या मंत्राला एक लाईक आणि कमेंट करा मंत्र अर्धवट सोडू नका भक्तांनो ही चूक तुम्ही कायमच करता म्हणूनच तुम्हाला या मंत्राचा फायदा मिळत नाही म्हणूनच हा मंत्र तुम्ही पूर्ण ऐका त्यामुळे तुमचे कल्याण होईल आज आम्ही तुम्हाला स्वामी महाराजांविषयी शंभर टक्के प्रभावित मंत्र सांगणार आहोत जीवनात धन संपत्ती आणि ज्ञान प्राप्त करण्यास मदत करतो या मंत्राचा जप केल्याने किंवा ऐकल्याने लोकांना त्यांच्या आयुष्यातील दुःखांपासून आराम मिळतो मग तो कोणत्याही समस्यांपासून झगडत असो तो पैसा असो किंवा आरोग्याशी संबंधित समस्या असो या मंत्राने जीवनात समृद्धी येते कुटुंबातील मतभेद दूर होतात भक्तांनो तुम्ही खूप चिंतेत आहात किंवा खूप तणावाचा सामना करत आहात तर तुम्ही स्वामी महाराजांच्या या मंत्राचा जप ऐकलाच पाहिजे यामुळे तुमच्या जीवनातील सर्व दुःखे आणि समस्यांचा अंत होतो आणि तुमचे जीवन सुखी आणि समृद्ध होते तुमच्या जीवनात कधीही संपत्तीची कमतरता भासत नाही स्वामी भक्तांनो तुम्हाला छोटीशी नम्र विनंती आहे हा मंत्र अर्धवट सोडू नका पूर्ण ऐका मंत्र ऐकण्या अगोदर स्वामींचा छोटासा प्रसंग ऐकूनच पुढे जाऊया एकदा संकेश्वर मठाचे शंकराचार्य अक्कलकोटला आले होते त्यावेळेची ही गोष्ट अक्कलकोटच्या मालाजी राजांनी जगद्गुरु शंकराचार्यांचे थाटामाटाने यथायोग्य स्वागत केले मोठमोठे विद्वान पंडित ज्योतिषी इत्यादी जगद्गुरूंच्या पंक्तीस भोजनास होते पंच पंचपक्वांनाचा ताट होता धर्मरक्षणाचे काम शंकराचार्य करतात आणि त्यांना जगद्गुरु असा मान असल्यामुळे श्री स्वामी महाराज जेथे जगद्गुरु शंकराचार्याचे आगत स्वागत चालले होते तेथे त्यांना भेटावयास तोडप्पासह गेले तेव्हा त्यांना कोणी या म्हणेना की बसावयास आसन देईना तिकडे जगद्गुरु शंकराचार्य सिंहासनावर बसून सोडोपचार पूजा करून घेण्यात दंग हे पाहून एका वृद्ध ब्राह्मणास वाईट वाटले व वा त्यांनी श्री स्वामींचा हात धरून त्यांना आदरपूर्वक पाटावर बसविले ते पाहिल्यावर पंक्तीत भोजनात बसलेले विद्वान पंडित ज्योतिषांनी कुजबुजत निषेध नोंदवून श्री स्वामींना पंक्तीत बसून घेण्यास हरकत घेतली हे संन्यासी असून पाहिजे त्याकडे अन्न खातात त्यांचे पान पंक्तीस घेणे बरोबर नाही त्यांना पंक्ती बाहेर वाढा अशी त्यांची कुरबूर सुरू झाली तेव्हा तो वृद्ध ब्राह्मण श्री स्वामी आणि तोडप्पा तसेच बसून राहिले विधीपूर्वक संकल्प सोडल्यावर पंक्तीतील त्या सर्वांची जेव्हा सुरुवात होणार तोच पप्पांना वाढलेल्या ताटात वळवळणारे किळे दिसू लागले हे असे का घडले कोणाचंही कळेना अन्नाऐवजी वळवळणारे किळे शंकराचार्य आणि ब्राह्मण या प्रकाराने दीडमूड झाले तेव्हा त्या वृद्ध ब्राह्मणाने उठून श्री स्वामींकडे बोट दाखवीत शंकराचार्य सांगितले प्रत्यक्ष भगवंताचा अनादर झालाय शंकराचार्यांच्या सारे काही लक्षात आले ते सिंहासनावरून खाली उतरले श्री स्वामींकडे येऊन त्यांना हात जुळून म्हणाले महाराज अपराधाची क्षमा असावी आपणच जगद्गुरू आहात आम्ही अधिकारपदाने बोलून आपला भयंकर अपराध केला आता क्षमा करावी आणि सिंहासनावर बसावे शंकराचार्यांनी मिनतवाऱ्या केल्यावर श्री स्वामी शिव्या देत कडाले आणि म्हणाले आम्ही भले भ्रष्ट संन्याशी असू पण आपल्याबरोबर असणाऱ्या तीन शास्त्रांचा जन्म मोहम्मद यवनापासून झाला आहे किंवा नाही ते त्यांना आणि त्यांच्या आईला विचारा असले पवित्र लोक तुम्हा पंक्ती चालतात काय आपण स्वतः जगद्गुरू म्हणविता हजामत करून बोडके झाले म्हणजे संन्यास झाला काय ते सांगा शास्त्रांचा अभ्यास केला म्हणून हे शास्त्री बुवा जातीभ्रष्ट होत नाहीत की काय सांगा आम्हाला अपेक्षे घेणारे ते तीन शास्त्री आणि शंकराचार्य त्यांना आपल्या श्री स्वामींशी केलेल्या वर्तनाचा पश्चाताप झाला त्यांनी श्री स्वामींची पुन्हा पुन्हा क्षमा मागून श्री स्वामींचा सन्मानपूर्वक आपुलकीने श्री स्वामींना सन्मानपूर्वक आपुल सिंहासनावर बसविले त्यांची पाद्यपूजा केली त्यांना योग्य तो मान दिला त्यानंतर पानात बळवळणारे किडे नाही प्रसंग ऐकला त्याबद्दल धन्यवाद आता ऐकूया स्वामींचा शक्तिशाली मंत्र तो मंत्र असा ओ श्री स्वामी धनाय नमो नमः ॐ श्री स्वामी धनाय नमो नमः ॐी स्वामी धनाय नमो नमः ॐ श्री स्वामी धनाय नमो नमः ॐ श्री स्वामी धनाय नमो नमः ॐ श्री स्वामी धनाय नमो नमः ॐी स्वामी धनाय नमो नमः ॐ श्री स्वामी धनाय नमो नमः श्री स्वामी धनाय नमो नमः ॐ श्री स्वामी धनाय नमो नमः ॐ श्री स्वामी धनाय नमो नमः ॐ श्री स्वामी धनं स्वामी धनाय नमो नमः ॐ श्री स्वामी धनाय नमो नमः ॐ श्री स्वामी धनाय नमो नमः ॐ श्री स्वामी धनाय नमो नमः श्री स्वामी धनाय नमो नमः ॐ श्रीस्वामी धनाय नमो नमः ॐ श्री स्वामी धनाय नमो नमः ॐ श्री स्वामी धनाय नमो नमः ी स्वामी धनाय नमो नमः ॐ श्री स्वामी धनाय नमो नमः ॐ श्री स्वामी धनाय नमो नमः ॐ श्री स्वामी धनाय नमो नमः ीस्वामी धनाय नमो नमः ॐ श्री स्वामी धनाय नमो नमः ॐ श्री स्वामी धनाय नमो नमः ॐ श्री स्वामी धनाय नमो नमः ी स्वामी धनाय नमो नमः ॐ श्री स्वामी धनाय नमो नमः ॐ श्री स्वामी धनाय नमो नमः ॐ श्री स्वामी धनाय नमो नमः ी स्वामी धनाय नमो नमः ॐ श्रीस्वामी धनाय नमो नमः ॐी स्वामी धनाय नमो नमः ॐ श्री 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 स्वामी धना नमो नमः ॐ श्री स्वामी धनाय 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 नमो नमः ीस्वामी धनाय नमो नमः ॐ श्री स्वामी धनाय नमो नमः ॐ श्री स्वामी धनाय नमो नमः ॐी स्वामी धनाय नमो नमः ॐ श्री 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 स्वामी स्वामी धनाय नमो नमः ॐ श्री स्वामी धनाय नमो नमः ॐ श्री स्वामी धनाय नमो नमः ॐ श्री स्वामी धनाय नमो नमः ी स्वामी धनाय नमो नमः ॐ श्री स्वामी धनाय नमो नमः ॐ श्री स्वामी धनाय नमो नमः ॐ स्वामी धनाय नमो नमः ॐ श्री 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 स्वामी धन नमः श्री स्वामी धनाय नमो नमः ॐ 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 श्री स्वामी धनाय नमो नमः ी स्वामी धनाय नमो नमः ॐ श्री स्वामी धनाय नमो नमः ॐ श्री स्वामी धनाय नमो नमः ॐ श्री स्वामी धनाय नमो नमः स्वामी धनाय नमो नमः ॐ श्री स्वामी धनाय नमो नमः ॐ श्री श्रीस्वामी धनाय नमो नमः ॐ श्री स्वामी धनाय नमो नमः स्वामी धनाय नमो नमः ॐ श्री स्वामी धनाय नमो नमः ॐ श्री स्वामी धनाय नमो नमः ॐ श्री स्वामी धनाय नमो नमः स्वामी धनाय नमो नमः ॐ स्वामी धनाय नमो नमः